कणकवली नगरपंचायत निवडणुकीचं मतदान 2 डिसेंबरला पार पडलं। त्यानंतर सायंकाळी उशिरा मतपेट्या सीलबंद करून कंट्रोल तहसील कार्यालयाच्या स्ट्रॉंग रूममध्ये सीसीटीव्हीच्या नजरकैदेत ठेवण्यात आल्या। उमेदवारांचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी 24 तास खडा पहारा देत आहेत। पाहूयात। कणकवलीची ही नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी 21 तारीखला होणार आहे आणि या अनुषंगाने जी मतपेट्या आहेत त्या आता मतदान झाल्यानंतर कणकवली तहसील कार्यालयातील या स्टोर रूममध्ये स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहेत। आपण बघितलं तर हे पोलीस बंदोबस्त आहे। तशाच पद्धतीने निवडणूक अधिकारी स्वतः इथे जे तहसीलदार दीक्षांत देशपांडे आहे देखील इथे नेहमी येऊन जाऊन पाहणी करत असतात आणि त्यांच्या देखरेखीखाली हे सर्व नियोजन सुरू आहे। पोलीस बंदोबस्त बाहेरून देखील आणि हे आतून देखील आहे आणि कडेकोड पोलीस बंदोबस्त हा इथे ठेवण्यात आलेला आहे। तसंच बघितलं तर 24 तास सीसीटीव्ही कॅमेरा इथे लावण्यात आलेला आहे आणि या सीसीटीव्हीच्या नजरकैदीत हे सध्या आपण बघतो आहोत। आणि एकंदरीत जर सध्याची परिस्थिती बघितली तर हा स्ट्रॉंग रूम एकदम म्हणजे कडकड पोलीस बंदोबस्तात इथे असल्याचं आपल्याला दिसत आहे। याच अनुषंगाने याची जी कशा पद्धतीने नियोजन असते याची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः तहसीलदार या निवडणूक अधिकारी आहेत। साहेब, काय सांगाल, काय नेमकी इथे नियोजन असतं, कसं असतं? आता इथं SRPFचा बंदोबस्त आहे। 12 जण त्यांचे आलेले आहेत। एक जण कंटिन्यू खडा पहारा देत असतात। त्यानंतर त्यांच्या बाहेर पोलिसांचा लेअर आहे। 1+3चं त्यांचं गार्ड असणार आहे। मागच्या बाजूनी पोलीस आणि SRPF आहेत आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामधून वेगवेगळे अधिकाऱ्यांना दिवसाला व्हिजिट ठेवलेले आहेत। ते त्याप्रमाणे व्हिजिट करतात आणि आपण म्हणजे जे सील आहे ते चेक करतात, सर्व CCTV वर्किंग आहेत का चेक करतात आणि त्याप्रमाणे शेरा आपल्या व्हिजिट बुकमध्ये नोंदवतात। आणि आपल्या तालुका स्तरावरील सर्व अधिकारी जे क्लास 2 आणि क्लास 1 दर्जाचे आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांना पण नेमणूक दिलेली आहे। ते 8-8 तासाला दररोज व्हिजिट करतात आणि सील व्यवस्थित आहे का, CCTV व्यवस्थित आहेत का, बंदोबस्त व्यवस्थित आहे का, हे सगळं चेक करून शेरा नोंदवतात। मध्ये एक परिपत्रक आलं होतं, उमेदवारांना आपला प्रतिनिधी नेमण्याचं एक परिपत्रक आलं होतं। त्या अनुषंगाने उमेदवारांचे कोण प्रतिनिधी आहेत? हो, उमेदवारांचे पण प्रतिनिधी या ठिकाणी आपल्याला आहेत। ते त्यांच्या शिफ्टमध्ये ते नेमतात आणि त्याप्रमाणे त्यांनाही बसायची आपण परमिशन दिलेली आहे निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार। 21 तारखेनंतर पर्यंत हा पहारा करायचा आहे। एकंदरीत हा बंदोबस्त कसा आहे आपण सांगितलेला आहे, पण काही जण शंका उपस्थित करतात किंवा काही नियोजन कसं आहे हे देखील विचारतात, त्यांना काय सांगाल? नाही, आता हे 2 लेअर सिस्टीममध्ये पूर्ण सुरक्षा व्यवस्था आहे। त्याच्यामध्ये SRPF आहे, पोलीस आहेत आणि इतर अधिकाऱ्यांचे पण व्हिजिट आहेत। प्लस उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनाही आयोगाने 24 तास इथे बसायला परमिशन दिलेली आहे। त्याप्रमाणे आपण त्यांना व्यवस्था केलेली आहे। त्यामुळे EVM पूर्णतः सुरक्षित आहेत। 21 तारखेला मतमोजणीच्या दिवशीच ते बाहेर काढण्यात येतील। निश्चितच ते होते निवडणूक अधिकारी तहसीलदार दीक्षांत देशपांडे। जी EVM सुरक्षित आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे। आपण बघितलं तर या EVM बद्दल बऱ्याच शंका उपस्थित होत्या, पण त्यानंतर जे पोलीस बंदोबस्त आहे, त्यानंतर नोडल अधिकारी येतात, त्यानंतर निवडणूक अधिकारी आहेत, त्यानंतर मग CCTV आहे 24 तास, हे सगळं आपल्याला दिलं। तसंच उमेदवारांचे एक प्रतिनिधी हे देखील ठेवण्याची अनुमती निवडणूक आयोगाने दिल्यामुळे आता सध्या इथे बघतोय की यांचे प्रतिनिधी देखील उपस्थित आहेत। त्यामुळे EVM आता सुरक्षित आहे असंच एकंदरीत तहसीलदार यांनी सांगितलेलं आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।